नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण ना वडापावचाच एक वेगळा प्रकार बनवणार आहोत। मी हा नाशिकमध्ये खाल्ला होता, मस्त लागतो। तुम्ही पण करून बघा। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट मध्ये मला सांगा। तर त्यासाठी बघा हे पाव घेतलेले आहेत, जे आपण वडापावला वापरतो तेच पाव आहेत ते। आणि त्याच्यासाठी तुम्हाला मी एक चटणी दाखवते झटपट आणि आपल्याला त्याची काही फोडणी वगैरे काहीच करायची। त्यासाठी कोथिंबीर घेतली बघा एक मूठ, थोडासा पुदिना घेतलेला आहे, एक चमचा डाळ घेतली, भाजकी डाळ आहे बघा, अर्धा चमचा जिरं घेतले, 1 इंच आलं घेतले आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहे, थोडंसं लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ। आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेते मग तुम्हाला दाखवते। चटणी बनवून घेतली बघा, अशी झाली पाहिजे चटणी, मस्त लागते। तुम्ही करून बघा, एक नंबर चव आहे ह्याची। 3 बटाटे घेतले, ती शिजवून घेऊन बघा मी साल काढून असे तुकडे करून घेतले। तर आता आपण भाजी बनवून घेऊया। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। तेल लय नाही टाकायचं, थोडं फक्त फोडणीला बसायला असं। तर एक छोटा अर्धा चमचा टाकलेले आणि चांगलं कडक गरम झालं पाहिजे तेल। तेल गरम झालेलं आहे बघा, छोटा अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि गॅस एकदम बारीक आहे बघा। आणि धने बघा असे कुटून घ्यायचे, भाजायचे, हलके भाजायचे आणि असे कुटून घ्यायचे। आणि ही हिरवी मिरची आणि आलं कुटलेलं आहे। आता हे परतून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचा। आता आपल्याला गॅस नाही पाहिजे। तुम्ही हे असंच भाजीवर टाकलं तरी चालेल, नाहीतर ह्याच्यातच अशी बटाटा टाकला तरी चालतो। आपण आता हा सगळा टाकून घेऊया, थोडंसं परत ह्याला आणि गरम गरम मध्येच हे परतायचे बघा। गॅस बंद केलेला आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची। कोथिंबीर जरा मी जास्तच टाकलेली आहे आणि हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे बघा। ह्याच्यात का नाही हळद नाही टाकायची, तुम्हाला जर पाहिजे असेल तर टाका। असं बघा मिक्स करून घ्यायचं की हे सगळ्याचा एकजीव झाला पाहिजे। ह्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, जे मी खाल्लं होतं ना त्याच्यामध्ये बघा हळद नव्हती, पण छान लागतं। आता मी 4 ते 5 वेळा हे केलेलं आहे, मस्त लागतं एकदम। जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी चिमूटभर हळद टाकली तरी चालेल। आता हे आपण गॅस बंद करून हे सगळं कालवलेलं आहे। आता खाली बटाट्याच्या ह्याच्यावर जर तुम्ही फोडणी टाकली तरी चालेल, पण ते कढई गरम होती तर त्यातच आपण असं परतून घ्यायचं। आता हे मी काढून घेते। आता आपण पीठ कालवून घेऊया। तर ही चण्याच्या डाळीचं पीठ आहे, ही 1 वाटी आहे बघा पीठ, आणि ही छोटी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले। तांदळाच्या पिठाने ना जरा कुरकुरीतपणा येतो। आणि 1 मिरची फक्त बघा मी अशी कुटून घेतलेली आहे। ह्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद टाकायची आणि हे जिरे धने पावडर टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकू, म्हणजे वरची जी खातो ना आपण त्याची चव एकदम छान येते। आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आता हे थोडंसं आपण पाणी टाकून कालवून घेऊया चांगलं। पीठ बघा मिक्स करून घेतलेलं आहे, तर असं चांगलं हातानं ना हलवून घ्यायचं। अशा पद्धतीत पीठ झालं पाहिजे, जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे। आणि असं चांगलं 1-2 मिनिट तरी आपण मिक्स करायचं, म्हणजे त्याला काय होतं कुरकुरीतपणा चांगला येतो आणि चव चांगली लागते। तेल बघा गरम करत ठेवले, त्याला आपण चांगलं कडक गरम होऊन देऊया। 2 पाव घेतलेले आहेत, त्याला मध्ये बघा हे असं करून घ्यायचं, हे बघा अशा पद्धतीत करून घ्यायचं आणि भाजी घालायची मध्ये। आणि भाजी एकदम अशी कडेपर्यंत बसली पाहिजे, दाबून दाबून बसवायची आणि मग ही वरनं दाबायची। अशी भरपूर घालायची भाजी, बघा किती मी भाजी घातलेली आहे, भरपूर भाजी घातली याच्यामध्ये। ह्या साईडनं पण थोडीशी जर राहिली तर अशी घालायची, चवीला म्हणजे छान लागतात। इथं ना ह्या साईडला जिथं आम्ही नवीन आलोय ना तिथं लय पाव छोटे भेटतात बघा। आता तेल आपलं चांगलं कडक गरम झालेलं आहे, आता आपण बनवायला घेऊया। तर ह्याच्यामध्ये आपल्याला हे बुडवून घ्यायचे, सगळीकडून चांगलं लागलं पाहिजे बघा हे। तेवढ्यासाठी ना मी तुम्हाला दाखवले की पीठ कसं कालवायचं। आता आपण सोडून घेऊया। तेल चांगलं बघा गरम कडक झालं की नाही की मगच सोडायचे आणि हातावर उडल वगैरे लक्ष देऊन करा बघा अशा पद्धतीत। आणि वरनं जर थोडंसं असं निघालं तरी बघा हे असं लावून घ्यायचं। मी एक-एकच करून घेणार आहे, कारण 2-2 जर टाकले तर एकाला चिटकतील। हे असं तेल सोडायचं झाऱ्यानं, का किती मोकळं झालं बघा खालनं लगेच, मस्त लागतं। तुम्ही करून बघा आणि एकदम कलर चेंज होतोवर आपल्याला करून घ्यायचे। पलटी करून घेऊया, कलर किती मस्त असा आलेला आहे, असा कलर आला पाहिजे बघा एकदम छान असा। आणि एकदम क्रिस्पी होतात बघा, आताच बघा कसा आवाज येतो, एकदम कडक झाले ते। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा। आणि ह्यात अजून काय वेगळं जर असेल तर मला सांगा, कारण हे मी बरेच वर्ष झाले गेले तेव्हा मी खाल्लेलं आहे। झालेलं आहे बघा, कलर बघा किती मस्त असा आलेला आहे सगळीकडून। आता मी काढून घेते बघा, किती मस्त कलर आलेला आहे आणि क्रिस्पी भरपूर झालेला। तर ही थंड होऊन देते थोडंसं। 2 मिरच्या आपण तळून घेऊया, मधोमध कापल्यात बघा, उभ्या चिर द्यायची बघा, अशा पद्धतीत भाजून घ्यायच्या, मस्त अशा लागतात बघा। आता हे आपण काढून घेते मी, थंड झालेलं आहे। तर आता आपल्याला हे कापून घ्यायचे बघा, अशा पद्धतीत कापायचं मधोमध एकदम बघा, किती मस्त असं कापून घ्यायचं, असं झालं पाहिजे।
आणि ह्याच्यामध्ये बघा आपल्याला ही हिरवी चटणी अशी लावायची अशा पद्धतीमध्ये, आणि ही आंबट गोड चटणी ह्याच्याबरोबर बघा ह्या मिरच्या भाजलेल्या आहेत त्या, आणि ही वडापावची चटणी ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही बघा. अशा पद्धतीत मी केलेलं आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.